स्पायटल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच काय GIS आणि इट ॲप्लिकेशन म्हणून आहे आपल्या याच्यात GIS अँड इट्स ॲप्लिकेशन. आता you may know the computer's enhanced capability in the data processing and the drawing graph and diagram map. Refer chapter 4 in the present book. आता disciplines that deals with the principle and the method of the data processing, mapping using a combination of the computer hardware and the application of the software. आणि नंतर काय, द कम्प्युटर आर रेफर्ड ॲज द डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम हे विचारू शकते. आता database management system DBMS and such computer assisted cartography respectively. However, the role of the such computer application is restricted to the merely processing of the data, their graphical presentations. आता ह्याच्यामध्ये काय, जसं आता मॅपचं म्हणजे मॅपचं जे असतं डायग्राम वगैरे असते ना, तिथं आता त्याच्यासाठी म्हणजे इथं सांगितले की म्हणजे क्लाउड वगैरे यूज केले नसते. डाटा कशा स्टोअर होते आपल्या स्टोरेजमध्ये, तर आता तसंच आहे तिथं. म्हणजेच काय इथं इन अदर वर्ड्स द डाटा सो प्रोसेस द मॅप ऑफ द डायग्राम प्रिफर्ड क्लाउड आपलं कुड नॉट बी यूज टू इन्व्हॉल्व द डिसिजन सपोर्ट सिस्टीम. कुड नॉट म्हणजे ते यूजच केलं नसते म्हणजे सपोर्ट सिस्टीम. such as the matter of the fact that are the several questions. आता हे फॅक्ट आहे की त्याच्यावर म्हणजे आता काही क्वेश्चन्स पण आहेत. आता वी नॉर्मली एनकाउंटर इन डे टू डे लाईफ. आता दररोजच्या रोज दिवसेंदिवस आपण बघतच असतो ना आता प्रत्येक सॅटिस्फॅक्टरी सोल्युशनसाठी. आता दिस क्वेश्चन मे बी व्हॉट इज वेअर अँड वाय इज इट, का आहे हे आणि कशासाठी आहे हे असं. व्हॉट विल हॅपन इफ द शिफ्टेड टू न्यू लोकेशन. आता या जागेवरून त्या जागेवर जर शिफ्ट केलं तर ते काय होईल तसं. हू विल बेनिफिट सच रिलोकेशन रिअलोकेशन. हू आर द एक्सपेक्ट लॉस बेनिफिट. लॉस म्हणजेच काय, नुकसान भरपाई, त्याचं त्या लोकेशन आणि टेक्स प्लेस. ऑर्डर टू अंडरस्टँड दिस मेनी क्वेश्चन वी नीड टू कॅप्चर. आता हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याला हे चॅप्टर वाचावं लागतं आधी. हिअर लेस कन्सेप्ट ऑफ द स्पायटल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. आता इथं हे स्पायटल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी काय हे बघूया आपण. स्पायटल म्हणजेच काय असते, स्पेस. आता स्पायटल म्हणजे स्पेस असते. इट रेफर्स टू द फीचर ऑफ द फिनॉमिना डिस्ट्रीब्युटेड ओव्हर द जिओग्राफिकल डेफिनेबल स्पेस. आता काय, thus having the physical measurable dimensions. And we know the most data are used today have spatial component location such as an address of the municipal facility, boundaries of agriculture holding. Hence the spatial information technology relate to the technological input collecting. काय करते, कलेक्ट करते, स्टोअर करते, रिवर्ट करते, डिस्प्ले करते, मॅनिपुलेट करते, मॅनेज करते, ॲनालाइज करते. हे सगळं काम करणारं कोण आहे, स्पायटल. आणि amalgamation of the remote sensing GPS, GIS, digital cartography, database management system. आता GIS काय, इथून आपलं चालू झालं मेन मुद्दा. GIS आहे आपल्याला, GIS आणि इट्स ॲप्लिकेशन. आता इथून चालू झाले म्हणजे जिओग्राफिकल. GISचं फुल फॉर्म जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम. GISचं काय फुल फॉर्म आहे, जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम. हे ॲडव्हान्स कम्प्युटिंग सिस्टीम आहे. कधीपासून आहे, 1970 पासूनचं आहे. आणि प्रोसेसिंग georeferenced information for the purpose of the organizing spatial and attributed data. They are integrating location specific information in the individual file, executing computant performing analysis. हे सगळं आत्ताच सांगितलं. ॲनालाइज असणं, फाईल्स म्हणजे एक्झिक्युशन किंवा कम्प्युटन्स वगैरे करणं, इन्व्हॉल्विंग डिसिजन सपोर्ट सिस्टीम.
कॅपेबल फॉर ऑल सच फंक्शन इज कॉल्ड एज, त्या सगळ्याची कॅपेबिलिटी असणारी गोष्ट म्हणजे GIS असणार. आता सिस्टीम कॅप्चरिंग, स्टोरिंग, चेकिंग, इंटिग्रेटिंग, मॅनिपुलेटिंग, ॲनालाइज, डिस्प्ले डाटा वेअर आर द स्पाइटली रेफर्ड टू द अर्थ. The normally considered involve a spital reference, computer database, and appropriate application software. आता it is a amalgamation of the computer-assisted cartography and the database management system, and draw conceptual methodology strength from both spital and the allied science, such as computer science, statistics, cartography, रिमोट सेन्सिंग, database टेक्नॉलॉजी, जिओग्राफी, जिओलॉजी, हायड्रोलॉजी, हे सगळे सब्जेक्ट म्हणजे एवढे सगळे हे सगळे झाले त्याच्यात सायन्स आहेत ना हे स्पायटल अँड द अलाइड सायन्स. आता मॅनेजमेंट, एन्व्हायरमेंट सायन्स, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन. फॉर्म्स ऑफ जिओग्राफिकल, आता त्याचे फॉर्म्स बघायचे आपल्याला कोणते कोणते फॉर्म्स आहेत. आता 2 टाईप्स ऑफ डाटा रिप्रेझेंट जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन, 2 टाईप्सचे डाटा रिप्रेझेंट करते, एक स्पायटल एक नॉन स्पायटल असते. एक स्पायटल दुसरं नॉन स्पायटल. स्पायटल डाटा आर कॅरेक्टराइज लिनियर. स्पायटल कसं असते, लिनियर आणि एरियल फॉर्ममध्ये असते. आता इथं बघायचं स्पायटल आणि नॉन स्पायटलचं. इथं काय स्टॉक रजिस्टर ऑफ द सायकल शॉप, आणि इथं लिटरेचर पॉप्युलेशन म्हणजेच काय लोकसंख्या किती आहे. आता केरलाची 75% माणसं आहेत आणि 65% बाय आहेत. महाराष्ट्राची 58% माणसं आहेत, 34% बाय आहेत. गुजरातची 54, 32, पंजाबची 47, 33. आता इथं काय हे पार्ट नंबर म्हणजेच काय नंबर दिलेले आहेत हिला. आणि ही क्वांटिटी किती आहे, 54, 68 क्वांटिटी. आणि वीज काय ते कशाची क्वांटिटी आहे ते वस्तू दिले. इथं टायरची 108 क्वांटिटी, त्याचा नंबर हे असं. जिओग्राफिक डाटाबेस, a database contains attribute and their value or class. On non-spital data, on the left display आपलं सायकल पार्टिकल्स which can be located anywhere, कुठेही लोकेट केले जाते त्याला म्हणतात नॉन स्पायटल डाटा. And data record right is spital because the one of the attribute name of the different state which have identified location map usually can be used in GIS. आता इथं दाखवलंय बेंचमार्क आहे, BM म्हणजे बेंचमार्क किती आहे, 123 आहे. हे लाईन कशाची, हे रिव्हर आहे. एरिया कशाचा दाखवत असतात, लेकचा. पॉईंट कशाचा, बेंचमार्कचा. लाईन कशाची दाखवतात, रिव्हरची. एरिया कशाची दाखवतात, लेकचा म्हणजे काय असं हे सरफेस एरिया कव्हर करायले ना, म्हणजे एरिया. ही लाईन कव्हर करायली फक्त, एरिया कुठं कव्हर करायला. एरिया म्हणजे असं पूर्ण, हे जर असं असतं तर एरिया आलं असतं, पण हे लाईन कव्हर करायली त्यामुळे लाईन. आता दिस डाटा फॉर्म मस्ट बी जिओमेट्रिकली registered to the generally accepted and the properly defined coordinate system, and coded that they can be stored in the internal database structure GIS. Other hand, the data those describe spital data are called as non-spital, त्यालाच नॉन स्पायटल म्हणलं जातं. आणि काय जे स्पायटल डाटा मोस्ट इम्पॉर्टंट आहे रिक्वायसाईट आणि इन द स्पायटल ऑर जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये. आता GIS कव्हर इट कुल बी बिल्ड सेव्हरल. आता बघूया पहिलं काय, ॲक्वायर्ड डाटा इन द डिजिटल फॉर्म ऑफ डाटा सप्लाय, डिजिटाइज एक्सटिंग ॲनालॉग डाटा. आणि तिसरं काय, कॅरिंग आउट वन ओन सर्वे ऑफ जिओग्राफिक entities. Choice of source, geographical data. GIS application however largely governed by the application area and itself. दुसरा आहे अवेलेबल बजेट, पैसा किती लागते ते बघावं लागत असते सगळं. टाईप ऑफ डाटा स्ट्रक्चर, त्याचे स्ट्रक्चर वेक्टर आहे का, रास्टर आहे का, काय आहे ते तसं बघायचं असते सगळं. आता फॉर मेनी युजर मोस्ट कॉमन सोर्स ऑफ स्पायटल डाटा टोपोग्राफिकल थॅमॅटिक मॅप इन हार्ड कॉपी पेपर और सॉफ्ट फॉर्म कशात असते, डिजिटल, आणि हार्ड फॉर्म कशात असते, पेपरमध्ये. ऑल सच मॅप आर द कॅरेक्टराइज बाय. आता खाली बघूया कसं कसं कॅरेक्टराइज झालं. डिफाइनिड स्केल विच प्रोव्हाइड रिलेशनशिप बिटवीन द मॅप अँड द सरफेस, इट डिपेंड्स. यूज ऑफ सिम्बॉल कलर विच डिफाइन attribute and entity map and an agreed coordinate system which define the location of entity at surface. आता त्याचे ॲडव्हान्टेजेस बघायचे आपल्याला महत्त्वाचे, म्हणजे फायदे काय त्याचे.
The map is respect to graphical medium, communication of the geographic information and processing geometric fidelity inherit which of the following limitation. Map of the information processed by the presented in a particular area. A map shows a single or more than one predetermined theme. The alteration of the information depreciated. The map required a new map to be drawn. Contrarily, the GIS possesses the inherent advantage of the separate data storage and presentation. It provides option of viewing presenting the data in the several ways. आता वेगवेगळ्या वेव्समध्ये केलेलं जाते. आता ते कोणते कोणते आहेत? पहिलं काय, आता युजर्स, पहिले युजर्स म्हणजे आपण युजर्स आहोत. आता तसं युजर्स कॅन इंटोग्रेट डिस्प्ले स्पीच स्पायटल फीचर्स रिट्रीव्ह associated information of the analysis. आता मॅप कॅन बी ड्रॉन क्वेअरिंग ॲनालिसिस अट्रिब्युटिव्ह डाटावर मॅप काढू शकतात त्याच्यावरून. आणि स्पायटल ऑपरेशन पॉलिगॉन ओव्हरले or buffering can be applied on integrated database to the generate new set of information. आणि चौथं काय, different item attribute data can be associated one another through the shared location code. Components त्याचे 4 आहेत. एक हार्डवेअर, 4 नाही 5 आहेत. हार्डवेअर, सॉफ्टवेअर, डाटा, पीपल आणि प्रोसिजर्स. हार्डवेअर काय असतं? हार्डवेअर जी बाहेरची सिस्टीम असते ना त्याला हार्डवेअर म्हणतात आणि आतल्या ज्या गोष्टी असतात त्याला म्हणतात सॉफ्टवेअर. आता कसं आहे, हार्डवेअर कंप्रेस प्रोसेसिंग स्टोरेज डिस्प्ले इनपुट आउटपुट सब सिस्टीम म्हणजेच हार्डवेअर असते. सॉफ्टवेअर मॉड्यूल डाटा एंट्री एडिटिंग मेंटेनन्स ॲनालिसिस मॅनिप्युलेशन डाटा डिस्प्ले म्हणजे सॉफ्टवेअर. डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम टेक केअर ऑफ द डाटा ऑर्गनायझेशनचं डाटा मॅनेजमेंट कशाचं काळजी घेणार? डाटा ऑर्गनायझेशनची. सॉफ्टवेअर म्हणजेच काय? रिलेटेड टू डाटा एंट्री एडिटिंग मेंटेनन्स. सॉफ्टवेअर इज रिलेटेड टू ॲनालायझिंग ट्रान्सफॉर्मेशन मॅनिप्युलेशन रिलेटेड टू टोटल आपला टू डाटा डिस्प्ले ऑर अँड आउटपुट. डाटाच काय असते? डाटा म्हणजे स्पायटल डाटा रिलेटेड टॅब्युलर डाटा आर द बॅकबोन ऑफ द GIS. द एक्सटिंग्विशिंग may be acquired for a supplier or a new data may be collected in the house by the user. The digital map form the basic data input of GIS. Tabular data related to map object can be attached to digital data. GIS will be integrated spatial data with the other data resource can even use DBMS. आता पीपल इथं ते सगळं सोप्यात दाखवले. वाव चित्र. हे आहे हार्डवेअर बाहेरच. हे सॉफ्टवेअर म्हणजे ह्याच्यात इथलं मधलं जे असते ना सॉफ्टवेअर असते. डाटा म्हणजे काय? हे असं स्टोअर केलेलं जे आपण स्टोअर करू शकतो त्याच्यामध्ये गोष्टी, ते असते डाटा. आणि प्रोड्युसर्स म्हणजे म्हणजे निर्माण करणारे व्यक्ती. आणि पीपल म्हणजे काय? त्यांनी चर्चा करणारे. पीपल म्हणजेच काय? GIS user a wide range hardware software engineer to the research and environmental scientists, policy makers and the monitoring and the implementing agency असते. क्रॉस सेक्शन असते म्हणजे दिस क्रॉस सेक्शन ऑफ द पीपल GIS इन्व्हॉल्व डिसिजन सपोज टेस्टिंग अँड सॉल्व म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी पीपल असतात. सॉफ्टवेअर कशासाठी असते? मेंटेनन्स वगैरे करण्यासाठी सॉफ्टवेअर असते. हार्डवेअर कशासाठी? हार्डवेअर तर लागते बाहेरची म्हणजे प्रोटेक्ट करण्यासाठी सॉफ्टवेअरला हार्डवेअरचा यूज लागते. आणि प्रोड्युसर्स म्हणजे निर्माण करणार त्यांना. Producers include the how data will retrieve input into the system, stored, managed, कसं केलं जातं ते सांगत असतात. अँड फायनली प्रेझेंट इन द फायनल आउटपुटमध्ये सांगितलं जाते. आता त्याचे डाटाचे फॉर्मॅट्स, एक तर रास्टर असेल एक तर वेक्टर डाटा असेल. दोनच फॉर्मॅट आहेत, रास्टर आणि वेक्टर. रास्टर डाटा फॉर्मॅट. रास्टर डाटा काय असते? ते रिप्रेझेंट करणार ग्राफिकल फीचर्स सच ॲज पॅटर्न ग्रिड ऑफ द स्क्वेअर वेअर ॲज द वेक्टर डाटा. रास्टर काय करणार? पॅटर्न ग्रिड ऑफ द स्क्वेअर रिप्रेझेंट करणार. आणि वेक्टर काय करणार? सेट ऑफ लाईन ड्रॉन बिटवीन स्पेसिफिक पॉईंट. आता कन्सिडर अ लाईन ड्रॉन अ डायगोनली. इथं दाखवले, इथं इमेज दाखवले. ही ग्रीड आहे, एक्सटेंड ग्रीड सेल आहे, हे रोज आहेत, हे रिझोल्युशन आहे आणि हे कॉलम्स आहेत सगळे एवढे. आता काय?
Consider a line drawn diagonally on the piece of the paper. Raster would be the represent the image subdividing the paper into two matrix. म्हणजेच काय असं म्हणायला ते असं एक लाईनवर असं एक लाईन वाढायची डायगोनल. Piece of the paper is subdividing into two matrix. मॅट्रिक्स माहिती आहे का? असं असते मॅट्रिक्स. इथं समथिंग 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 असं असते आणि इथं अशी डायगोनल लाईन असते. इथं ही वेगळी. आता स्मॉल रेक्टँगल सिमिलर टू द शीट ऑफ द ग्राफ पेपर. स्मॉल रेक्टँगल म्हणजेच काय? आपल्या स्मॉल रेक्टँगल जे असते ते सिमिलर असतात ग्राफ पेपरची. साईज केवढी असते आहे? ग्राफ पेपर म्हणजेच काय? त्याच्यामध्ये असतात ना असं ग्राफ डायग्राम काढत असतो. असं आपण पॉप्युलेशन ऑफ कुठल्या बी एरियाचे पॉप्युलेशन्स वगैरे किंवा काही डिनोट करायसाठी जे ग्राफ पेपरचा यूज केला जातो ना त्याच्या एवढे असते स्मॉल रेक्टँगल. Each cell is assigned position in the file data and give a value, base and attribute at the position. And it is a row and column. Coordinate may identify individual pixels that represent the allow user easily reconstruction visual the origin relationship between size and the number of the cell expressed as resolution of the raster effect grid size on the data raster format is explained. आता इथे दाखवलेलं आहे ग्रीड की किती आहे 50 मीटर पिक्सल ग्रीड आहे. ग्रीड किती ची आहे? 20x16 आहे म्हणजे 320 पिक्सल. आता इथं काय 25 म्हणजे 25 मीटर पिक्सल आहे. ग्रीड कितीचा? 40x36 आणि 1440 पिक्सल. म्हणजे जेवढे जास्त पिक्सल वाढलं तेवढे बॉक्स छोटे दिसणार आणि जेवढं कमी पिक्सल असलं तेवढे बॉक्स मोठे असणार. इथली इमेज इथं दाखवलेली आहे. Raster file format are the most important, most often used for the following activity. कोणत्या digital representation of aerial photograph, satellite image, scan, paper, map साठी यूज केले जाते. आणि cost needs to the kept down साठी आणि मॅप डज नॉट रिक्वायर्ड अनालिसिस इंडिव्हिज्युअल मॅप फीचर्स बॅकड्रॉप साठी यूज केले जाते. बॅकड्रॉप अनालिसिस साठी आणि कोस्ट नीड टू बी कीप डाऊन खाली ठेवण्यासाठी. आणि वेक्टर डाटा फॉर्मॅट इथं खाली दाखवले इमेज म्हणजे असं असं ह्यालाच कसं केलं आता असं केलं. Vector data represent the same diagonal line would record the position of the line, simply recording the coordinate and each start and ending point. Each point expressed as 2 or 3 number. 2 किंवा 3 पेक्षा नंबरने दाखवले जाते. आता ते 2D किंवा 3D फॉर्मॅटमध्ये असते आणि XY किंवा XYZ असं दाखवलेलं असते कोऑर्डिनेट्स. आता कसं असते? फर्स्ट 2D असलं तर XY असते आणि 3D असलं तर XYZ असते. आता पहिला नंबर काय असते? X असते आणि डिस्टन्स बिटवीन द पॉईंट लेफ्ट साईड पेपर असते. एक्स म्हणजे कसं असते? असं. वाय म्हणजे असं. झेड म्हणजे असं समोर आलेलं असं दाखवत होतो ना. दी पॉईंट बॉटम पेपर झेड पॉईंट इलिव्हेशन पेपर मेजर्ड फ्रॉम द वेक्टर झालं. आता वेक्टर डाटा मॉड्यूल यूज द पॉईंट ऑफ द स्टोअर बाय देअर रिअल अर्थ कोऑर्डिनेट. हिअर द लाईन एरिया आर बिल्ट फ्रॉम sequence of the point in order to line have a direction of the ordering of point. Polygon can be built in the point or line. Vector can be stored information of topology. Manual distinguish is the best way of the vector data. Manual vector file are the most often used for high precision file size साठी individual mapping साठी आणि information store करण्यासाठी. Vector files. Advantage and disadvantage of the raster. Advantage disadvantage. The raster मॉडेल आहे हे वेक्टर मॉडेल आहे. त्याचा ॲडव्हान्टेज काय? सिम्पल आहे, हे अवघड असेल. कॉम्पॅक्ट हे इझी आहे, हे इफिशियंट आहे, हे कॉम्पॅक्टेबल आहे, हे इफिशियंट प्रोजेक्शन ट्रान्सफॉर्मेशन आहे, हे हाय स्पायटल व्हेरिएबिलिटी, हे ॲक्युरेट आहे, हे सिम्पल आहे, सेम ग्रेड आहे. डिसॲडव्हान्टेज काय? इनइफिशियंट आहे, हे कॉम्प्लेक्स आहे, हे असणार ह्याच्यामध्ये डिफिकल्ट असणार ओव्हरले करायला.
इथं डिफिकल्ट नेटवर्क ॲनालिसिस आहे, इनएफिशियंट प्रोजेक्ट आहे, इथं हाय स्पायटल व्हेरिएबिलिटी आहे, इथं लॉस ऑफ इन्फॉर्मेशन आहे, इथं नॉन कॉम्पॅटेबल सॅटेलाइट. इथं दाखवले, इथं काय जे क्रॉस मार्क केलेले पॉईंट आहेत ना ते इथं डार्क केलेले आहेत, रिअल वर्ल्ड एंटिटी. इथं दाखवलेत पॉईंट हे म्हणजे हे जे क्रॉस इथं बॉक्समध्ये केलेले आहेत ना कलरिंग पॉईंट ते दाखवलेत इथं, आणि इथं जे क्रॉस मार्क केलेत ना ते इथं काढलेले आहेत. आता इथं दाखवले हे टावर कसं कसं चाललेत, असे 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 तेच असं डिनोट केलं. इथं हे आहे झाडाचा एरिया, जंगल एरिया, फॉरेस्ट असं दाखवते. आता रेटवर रोड कसं दाखवत असेल, सरळ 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 असं असं असं. आणि हे काय सरफेस इलिव्हेशन आहे, असं असलेलं इलिव्हेशन. आणि ते कंटूरमध्ये आहे हे असं. सर्वेचं चॅप्टर सर्वेमध्ये आहे. सिक्वेन्स ऑफ द GIS ॲक्टिव्हिटीचे बघायचे. आता पहिलं आहे स्पायटल डाटा इनपुट, दुसरं आहे एंटरिंग. पहिलं स्पायटल, दुसरं एंटर करायचं, नंतर डाटा व्हेरीफाय करायचा, नंतर स्पायटल अँड ॲट्रिब्यूट म्हणजे डाटा लिंक करायचं, आणि नंतर ॲनालिसिस करायचं. पहिलं आहे ॲक्वायरिंग डिजिटल डाटा सेट ऑफ डाटा सप्लाय. The present day data supplier make the digital data readily available, which is the range from small scale to large scale. The large scale प्लॅनला तयार होते. आता काय द मेनी लोकल गव्हर्नमेंट, प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स, आता गव्हर्नमेंट वगैरे प्रायव्हेटवाले कसं करतात, सर्च डाटा इसेन्शियल सोर्स अँड कीप अ ग्रुप ऑफ युजर फ्री अँड फ्रॉम ओव्हरहेड टू डिस्टिंग्विश or collect their own data. Although using such extinct data set is an attractive and time-saving, serious attention must be paid to data compatibility. When the data from the different sources supplier are combined in the one group, the difference in the term of the projection scale, base level description, attribute may cause problem. At the practical level, user must be considered the following characteristics of the data to ensure that they are compatible with the application. The scale of the data. The georeferencing system are used. The data collecting techniques, sampling strategy used. Quality of data collected. Data classification, interpolation method used. The size, shape, individual mapping unit. Length of the record. लेंथ असणार, साईज असणार, क्वालिटी असणार, डाटाचं क्लासिफिकेशन असणार, डाटा कलेक्टेड टेक्निक अँड सॅम्पलिंग स्ट्रॅटेजी असणार, आणि जिओ रेफरन्सिंग असणार, स्केल असणार त्याच्यात डाटाची. It must also be noted that where the data is for the number of the sources, कुठे यूज केलं जात आहे आणि कोणत्या एरियासाठी, where the area of the study across administrative boundaries and difficulty data integration are used by the different geographical referencing system, data classification and sampling. Hence, the user need to be aware of these problems, which are the particularly prone where the complying interprovisions and interdistrict data वगैरे सेट करण्यासाठी यूज केले जाते. आणि once the compatibility between data acquired from the different supplier is established, next stage is involve the transfer of the data medium transfer to the GIS and the use of DAT tape, CD-ROM, floppy disk. हे सगळं IT मध्ये मी सांगितलंय. फ्लॉपी डिस्क काय असते, CD-ROM काय असते, डाट टेप काय असते. Increasing common, the purpose of the each stage conversion and coding structure system of the source of that GIS use is important. Creating digital data set by manual input. Manual input data GIS involve forms and stage. एक एंटरिंग स्पायटल डाटा, दुसरा एंटरिंग ॲट्रिब्यूट डाटा, आणि स्पायटल अँड ॲट्रिब्यूटचं व्हेरिफिकेशन करायचं थर्ड याच्यात, आणि चौथं वेअर नेसेसरी लिंक स्पायटल ॲट्रिब्यूट डाटा. आता ह्याच्यामध्ये काय, द मॅन्युअल डाटा इनपुट मेथड डिपेंड वेदर डाटाबेस वेक्टर टोपोलॉजी अँड ग्रीड सेल raster structure. The most common inputting spital data GIS through is digitization and scanning. पहिलं डिजिटायझेशन आहे, दुसरं स्कॅनिंग आहे. विथ द एंटिटी मॉडल
Geographical data in the form point, line, and the polygon area pixel, which are defined using the series coordinate. These are often referring geographical reference system map or the aerial photograph by overlaying graphical gradient onto it. The distinguisher and the scanner greatly reduce the time labor all in writing down coordinate. We shall briefly discuss how the spatial data created by the in the GIS core scanner म्हणजेच काय स्कॅन करणं. आता एखादी पेजचे फोटो काढतो आपण स्कॅन करतो ना तसं स्कॅनर असते. स्कॅनर आर द डिव्हाइस कन्वर्टिंग एनालॉग डाटा टू द डिजिटल ग्रेड डाटा. आता इमेजेस based on the images आता they are used to spatial data capture convert a line map to the high resolution raster image मध्ये कन्वर्ट करणं म्हणजे स्कॅनरचं काम असते. It may be used directly for the process to get vector topology आणि त्याचे दोन टाइप्स आहेत. एक स्कॅनर that records step for step basis and those that can scan whole document in the one operation. The type of scanner incorporation of a source illumination on a movable arm, usually light emitting the diode stabilized fluorescent lamp. डिजिटल कॅमेरा काय करते हाय रिझोल्युशन लॅम्प असते डिजिटल कॅमेरामध्ये. आता कॅमेरा युजली इक्विप्ड सेन्सर चार्ज कपल डिव्हाइस CCDS चार्ज कपल डिव्हाइस. सेन्सर्स कॉल चार्ज कपल डिव्हाइस. त्याच्या सेन्सरला काय म्हटलं जातं चार्ज कपल डिव्हाइस म्हटलं जातं. अरेंज इन द ॲरे म्हणजे काय लाईन असं ॲरे. These are the semiconductor devices असतात. Translate photons करतात. Light falling their surface into count of the electrons which then they record digital value केले जातं. आता movement of the either the scanner or the map builds upon a digital two-dimensional image of a map. The map we scan up can be mounted either on a flat bed rotating drum with the flat bed scanner light source मूव सिस्टमॅटिकली अप अँड डाऊन वरी खाली जाणं म्हणजेच काय असते सरफेस ऑफ द डॉक्युमेंट असते. अँड फॉर द लार्ज मॅपसाठी कसं असते स्कॅनर यूज माउंटेड स्टँड इल्युमिनेशन द सोर्स कॅमेरा रे फिक्स पोझिशन असते. आधीच्या ह्याच्यात कसं होती लाईन म्हणजे ॲरेमध्ये होती. आता मॅप मूव पास बाय द फीडिंग मेकॅनिझममध्ये असते. मॉडर्न डॉक्युमेंट स्कॅनर रिसेंबल laser printer in reverse because the scanning surface is manufactured with a given resolution of the light sensitive spot that can be direct address software. There are no moving part except a movable light source and resolution is determined by the geometry of the sensor surface amount the memory rather than a biomechanical arm. Scan image is always far from perfect even with the best possible scanner असते आणि it contains the smudge defect original map the excess data therefore digital image can be removed and ते डिजिटल इमेज काढून टाकली जाते आणि त्याला युजेबल बनवलं जातं. त्याला म्हणतात स्कॅन इमेज परफेक्ट एंटरिंग द ॲट्रिब्यूट डाटा. आता एंटर करायचं आहे. एंटर म्हणजे काय असतंय टाकणे म्हणजे आता एंट्री करतो आपण आपली एंट्री करतो म्हणजे आलो म्हणून एंट्री करतो तसंच ते असतं एंटरिंग. आता ॲट्रिब्यूट डाटा डिफाईन द प्रॉपर्टीज ऑफ स्पायटल एंटिटीज अँड दॅट नीड टू बी हँडल इन द GIS विच आर नॉट अ स्पायटल. जे स्पायटल नाही ते हँडल केलं जातं GIS मध्ये. ऑन द रोड मॅप कॅप्चर सेट ऑफ कॉन्फिगरेशन पिक्सल एंटिटी रिप्रेझेंट द स्पायटल पार्ट ऑफ द GIS सर्टन सिम्बॉल color symbol data location information describing the type of road may include the range of the cartography symbol. The attribute value associated the road such as road width, type, surface, estimated number of traffic, specific traffic regulation may be stored separately. Either spatial information the GIS in case of relation database or input along the spatial description
Object-oriented database. The attribute data acquired from the source, like published record, official census, primary survey spreadsheet, can be used to the input database entire manually important using data standard transfer format. आता data verification and editing. The spital data captured into a GIS required verification, error identification and correction so as to ensure data accuracy, and the error caused to the distinction and may include the data omission and under the overshoot, and the best way check the error spital data to computer. Plot and print साठी यूज केले जाते. डाटा व्हेरिफिकेशन आणि एडिटिंग. आधी व्हेरीफाय करायचं नंतर एडिट करायचं, म्हणजे ते असतं डाटा व्हेरिफिकेशन आणि एडिटिंग. प्रिफरली विथ ट्रान्सक्युलंट शीट, सेम स्केल वगैरे असले टू मॅप व्हिज्युअली वर्किंग सिस्टमॅटिकली लेफ्ट टू राईट, इकडून इकडं वरून खाली असते, असं असते हे, वरून खाली किंवा इकडून लेफ्ट कडून राईटकडे. आता मिसिंग डाटा लोकेशन एरर कॅन बी क्लिअरली मार्क आउट किंवा प्रिंट आउट करणं. आता कोणची बी जमीन बघितली आपण त्याला मार्क आउट करतो आणि मगच ते खोदतो ना फाउंडेशनसाठी, आणि नाहीतर काय आधी मार्क आउट करून नंतर खोदायचं असते. स्पायटल डाटा आर इनकम्प्लीट और डबल असते. स्पायटल डाटा रॉंग स्केलला, इनकम्प्लीट असल्यावर, डिस्टॉर्टेड असल्यावर. डाटा कन्वर्जन इथून नवीन चालू. इथं काय असणार, गॅप फॉर्म होणार जर इनकम्प्लीट असल्यावर, आणि रॉंग असल्यावर प्रॉब्लेम अराइज ड्युरिंग जिओ रेफरन्सिंग प्रोसेस, इनकरेक्ट व्हॅल्यू येणार रॉंग डाटा असल्यावर. आणि जर डिस्टॉर्टेड असलं तर नॉट करेक्ट स्केल, इनकरेक्ट स्केल बिकॉज लेन्स डिस्टॉरेशन होणार. रिफिल टिल डिस्प्लेसमेंट होईपर्यंत रिफिल करावं लागते. हे काही नाही तेवढं. आता कन्वर्जन म्हणजेच काय असतंय, वेगवेगळे लेयर्स असतात ना सायमल्टेनियसली, आणि त्याच्यामध्ये काय असते वेक्टर सगळे रास्टर असणारे, रास्टर किंवा वेक्टर फॉर्मॅटमध्ये असते, दोन फॉर्मॅटमध्ये. आणि नंतर काय असते, द बिगेस्ट पार्ट ऑफ द ॲनालिसिस डन इन द रास्टर डोमेनमध्ये केलं जातं ॲनालिसिस. आणि वेक्टर ट्रान्सफॉर्मेशन रास्टर डाटा ओव्हरलेईंग ग्रीड अँड यूज डिफाईन सेल साईज, फिक्स सेल साईज यूज केले जाते. आणि रास्टर फॉर्मॅट कन्वर्ट इन द वेक्टर फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट केले जाते. Especially want to achieve data reduction because data storage needed to raster data and much larger than vector data. आता geographic data linkage and matching. Linkage of a spital and attributive data are the important GIS. It must be therefore carefully undertaking linkage, attributive and non-related spital data shall lead choice and ultimate data analysis matching one data layer with the another. एकचं लेयर म्हणजे एकाचं दुसऱ्यासोबत जे संबंध असते त्याला म्हणतात लिंकिंग. म्हणजे आता लिंकेज लिंक होणं. लिंकिंग आणि मॅचिंग म्हणजे काय, मॅचिंग म्हणजे जोडणार, लिंक म्हणजे काय एकमेकाचं लिंक असलं. आता एकावरून पुढचीच गोष्ट घडणार नाही तर घडणार नाही, ते लिंक असतंय. आता लिंकेज म्हणजेच काय, GIS टिपिकल लिंक डिफरंट डाटा सेट. सपोज वी वॉन्ट टू नो द मॉर्टॅलिटी रेट आणि malnutrition among the children under 10 years age in the any state. आता 10 वर्षाखालच्या लेकरांचे जर आपल्याला माहिती करून घ्यायचं असेल तर कोणत्याही राज्यातल्या, तर एक फाईल असते त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं नंबर ऑफ चिल्ड्रन, त्याचे एज ग्रुप अँड द मॉर्टॅलिटी रेट, malnutrition must be combined and the link and two data files. Once this done and we divide the figure by the other obtain desired answer. एक्झॅक्ट मॅचिंग म्हणजे आता ही एवढ्या साईजची आणि ही एवढ्या साईज मॅच करणं. मॅचिंग म्हणजे काय, मॅच करणं. इथे काय इन्फॉर्मेशन वन कम्प्युटर फाईल अबाउट म्हणजे कॉपी बी मारणं म्हणतो आपण हे. म्हणजे आता इथे एका कम्प्युटर फाईल असली
कॉम्प्युटरमध्ये फाईल असली तीच दुसरीकडे म्हणजे पाठवायची असलं आपल्याला तर कॉपी करणार किंवा सेंड करून घेतो. तेच मॅच झाले ना पुढं, इथं बी आहे फाईल आणि तिथं बी आहे मॅचिंग. इथं काय नेम ऑफ टाउन वगैरे दिलेलं आहे. रेकॉर्ड इच फाईल extracted to or jointed to in another file. आता hierarchical matching. Some types of information however are collected detailed and less frequently other information. हे तेवढं काही नाही आपल्याला, कारण आपल्याला कशाचं पडणार आहे, GIS पडणार आहे इम्पॉर्टंट. पहिले मी सांगितले GIS तेच पडणार आहे जास्त. Other hand, the land transformation data collect area bus less frequent interval small area adjustment केलं जाते. ग्रुप एरिया मॅच केले जाते बिगर सोबत. आणि एक्झॅक्टली फ्युजिंग फजी मॅचिंग म्हणजेच काय असतं, ऑन अ कजन बाउंड्री ऑफ द स्मॉल एरिया डू नॉट मॅच विथ द अदर लार्ज वन. आता हे स्मॉल एरियाची बाउंड्री हे लार्ज सोबत कसं मॅच होत नाही ते म्हणते फजी मॅचिंग. आता स्पायटल ॲनालिसिस. आता स्पायटल ॲनालिसिसमध्ये काय, द स्ट्रेंथ ऑफ द GIS लाईज द ॲनालिटिकल कॅपेबिलिटी वॉट distinguish in the GIS or in other information system are the spatial analysis function. The analysis function of the spatial and non-spatial असतं attribute database to answer the question real world answer. म्हणजेच काय, जे क्वेश्चनचं आन्सर आता जे फॉलोइंग महत्त्वाचं हे आहे ऑपरेशन. कोणतं पहिलं ओव्हरलेलं असतंय, दुसरं बफर असतंय, तिसरं नेटवर्क असतंय आणि चौथं डिजिटल असतंय. ओव्हरले म्हणजे काय, एकावर एक येणं. म्हणजेच काय, आता हे रोड ऑफ मॅप आहे, हे रेल मॅप आहे. आता ही रुलपट्टी ह्याच्यावर आली म्हणजे ओव्हरले झाली. इथं बघा रोड आणि आपलं रेल्वे पट्टी दोन्ही ओव्हरले आले एकमेकाच्या. इथं X+Y = असतं. आणि अलिग्रह सिटी अर्बन 1974 to 2001 मध्ये. इथं आधी हे रेसिडेन्शियल एरिया डिनोट केले, विलेज वगैरे हे असं डिनोट केलेलं आहे. अलिग्रह सिटी ट्रान्सफॉर्मेशन बघा. Similarly, the sieve mapping, the overlays in tracing map on the light table on the make the comparison of the output map and the map overlay has the application to be use study change in the land and use land cover. म्हणजे काय केलं जातं त्याचं ट्रान्सफॉर्मेशन केलं जातं. 1974 आणि 2001 पासूनचं सांगितलेलं आहे सगळं. 2 मॅप्स आहेत त्याच्यामध्ये अर्बन कसं कसं आहे आणि नंतर काय काय चेंजेस झाले ते सगळं दाखवलं. बफर ऑपरेशन इज अनदर ऑपरेशन स्पायटल ॲनालिसिस फंक्शन ऑफ GIS आहे and created along any point. It is useful in the locating area population benefited or denied facility service such as hospital, medical store, post office, asphalt road, region, park. Similarly, it can also be used to study impact point of source, air, noise, pollution, and the human health and the size of the pollution so affected. The kind of analysis त्यालाच काय म्हणलं असतं, प्रॉक्झिमिटी ॲनालिसिस म्हणलं जातं. आता एक्झाम्पल काय, नंबर ऑफ द हाऊस होल्ड लिव्हिंग विथ इन 1 किलोमीटरमध्ये किती लोक राहतात एका घरात असं. आता 1 किलोमीटर बफर केमिकल इंडस्ट्री असली जवळ तर युनिट आर अफेक्टेड बाय द इंडस्ट्रियल वेस्ट. म्हणजेच का, आता इथं इंडस्ट्रियल एरिया आहे तर इथं घरं लगे जवळ असली तर ते अफेक्ट पडणारच नाही इंडस्ट्रीचं. इथं दिले 1 can create buffer 2, 4, 6, 8, 10 kilometer around the city having the major hospital located शहरात. आता इथं दाखवले कसं आहे. बफर 500 meters and ऑब्जेक्ट, हे पॉईंट ऑफ ऑब्जेक्ट आहे. बफर म्हणजेच कसं केलं, ह्याच्या भोवताली 500 मीटरपर्यंत कोणतंच काही बांधायला नाही पाहिजे कमीत कमी. आणि बफर अराउंड द रोडला कसं असते, असं त्याच्या भोवताली असते लाईनला असते. बफर 1000 मीटर आणि इंडस्ट्रियल युनिटच्या 1000 मीटर लांबपर्यंत कोणी इथं नियरली घर बांधायचं नाही. आता मुझफ्फरनगर, मेरठ, गाझियाबाद, गौतम बुद्ध नगर, अलिग्रह हॅज बीन मॅप्ड
and buffer has been created. Cities when the major hospital are found and the one can observe the area closer to the city are better served. People living away from the city and to travel long म्हणजे इथून जात होते लोक आणि लांब जाऊन राहत होते. मेडिकल सर्व्हिस देअर एरिया अँड लिस्ट इथं दाखवले. हे काय लोकेशन मॅप सिटीज वेस्ट उत्तर प्रदेशचे आणि हे स्पेसिफाईड डिस्टन्स ऑफ द अराउंड द हॉस्पिटलच्या बाजूला किती डिस्टन्स सोडायला पाहिजे ते दाखवलेलं आहे. इंटरनेट सोर्सेस आहेत काही काही लर्न करायचे असतील तर.